नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण कमी साहित्य आणि कमी तेलामध्ये खूप छान असं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। जेव्हा आपण मार्केटमधून लोणचं आणतो त्यावेळेस ते लोणचं खूप तेलकट आणि खूप वेगवेगळे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे आंब्याचा फ्लेवर त्यात येतच नाही, फक्त मसालेच खूप जास्त वापरलेले असतात। परंतु तुम्ही अशा पद्धतीने जर लोणचं बनवलं तर ते नक्कीच खूप चवदार आणि वर्षभर ते आहे असंच राहील। एकदम ज्या फोडी आहेत त्या मोकळ्या मोकळ्या आणि अख्ख्या अशाच राहतील। आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर मग आज आपण गावाकडच्या पद्धतीने लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात। तर आज आपण 100 कैऱ्यांचं लोणचं घालणार आहोत। तर त्यासाठी मी कैऱ्या फोडून आणलेल्या आहेत। तर 100 कैऱ्या फोडून आणलेल्या आहेत अशा पद्धतीने आणि त्या फॅन खाली वाळायला टाकलेत। थोडेसे सुकून घ्यायचे ते, म्हणजेच आपलं लोणचं एकदम सुटसुटीत आणि सुक्क होतं। तर या कैऱ्या मी 1 तासभर फॅन खाली ठेवल्या होत्या। तर आता स्वच्छ करून घेऊयात। त्यासाठी मी एक कपडा घेतलाय आणि त्या कपड्याच्या सहाय्याने आपण हे स्वच्छ करायच्यात। जो काचोळा आहे तो काढायचा आहे आणि जो कचरा वगैरे आहे तो पण स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि जे देठ आहे ते पण काढायचे। त्यासाठी मी मोहरी 1 वाटी आणि मेथी 1 वाटी भाजून घेतलेली आहे। तर ही मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची, जास्त बारीक करायचं नाहीये। तर कैऱ्या मी आता एका पाटीमध्ये घेतलेत आणि वेगवेगळे केलेत। इथं ज्याला कोय नाही ते वेगळे काढलेले आहेत आणि ज्याला कोय आहे ते वेगळे ठेवले। तर आता यामध्ये साहित्य मिक्स करून घ्यायचे। तर 50 आंब्यासाठी मी 1 किलो मीठ वापरणार आहे। तर 100 आंब्यासाठी आपण 2 किलो मीठ टाकणार आहोत यामध्ये। अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचे। तर सर्व मीठ मी टाकून घेते। 2 किलो मीठ मी या लोणच्यासाठी वापरणार आहे, ते सगळं यामध्ये टाकून घेते। कारण मीठ जास्त वापरलं तरच लोणचं आपलं वर्षभर चांगलं राहतं। आणि आता यामध्ये हळद, तर पाव किलो हळद 100 आंब्यासाठी टाकायची आहे। तर पॅकेटची हळद वापरली आहे मी, म्हणजे कलर पण चांगला येतो। आता यामध्ये जी मोहरी आणि मेथी आपण बारीक करून घेतली आहे ती पण टाकून घ्यायची आहे। जास्त बारीक केलं नव्हतं मी, थोडंसं फक्त मोठं कुटून घेतलंय। मोहरी पण यामध्ये टाकून घ्यायची अशा पद्धतीने। आता हे सगळं साहित्य टाकून झाल्यानंतर यामध्ये लसूण टाकायचं आहे। तर सोलून घेतलेला लसूण आहे हा, तो पण यामध्ये टाकलाय मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय सगळं। आता सगळ्या फोडींना सगळे मसाले लागतील अशा पद्धतीने छान असं चोळून घ्यायचे, म्हणजे आपल्या सगळ्या कैऱ्यांना जे मीठ, हळद, मोहरी, मेथी आणि लसूण टाकलाय तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे। आता हे मी एका माठामध्ये भरून ठेवणार आहे। तर घरामध्ये जर जुना माठ असेल तर त्यामध्ये हे भरायचे, कारण बाहेर उष्णता आहे आणि लोणचं खराब होण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे मी माठामध्ये भरून ठेवते आणि जिथे हवा येते त्या जागी हा माठ ठेवायचा आहे। तर सगळं मी माठामध्ये काढून घेते आणि जो मसाला आहे तो पण यामध्ये टाकते थोडा थोडा। खाली राहिलेला मसाला पण यामध्ये टाकायचा आहे। अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचंय माठामध्ये। आणि थोडासा मसाला राहिलाय पाटीमध्ये, तर यामध्ये या फोडी टाकायच्या। तिथं थोड्याशा ज्या ढिल्ल्या फोडी होत्या किंवा ज्याला कोय नाहीये अशा फोडी मी वेगळ्या काढलेत, कारण यामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतं, त्यासाठी ह्या फोडी वेगळ्या भरायच्या तिथं। तर छान असं सगळा मसाल्याला चोळून घेतलाय मी। ह्या फोडी आपण एका दुसऱ्या भरणीमध्ये भरून घेते मी। 10-15 दिवसामध्ये हे लोणचं संपून टाकलं तरी सुद्धा चालतं, कारण ह्या फोडी जर आपण लोणच्यात टाकल्या तर लोणचं खराब होऊ शकतं। त्यामुळे मी असं भरणीमध्ये भरले आणि माठामध्ये भरलेल्या ह्याला आपण एक सुती कपडा किंवा बागायतदार म्हणतात ते बांधून घ्यायचे आणि 5-6 दिवस आता मी हे एका बाजूला ठेवणार आहे आणि रोज हलवायचे 2 ते 3 वेळा। तर 5-6 दिवस झालेले आहेत। आता यामध्ये आपण राहिलेलं जे साहित्य आहे ते टाकून घेतोय। रोज मी हलवून घेतले आणि खालच्या बाजूला जे पोतं ठेवले, कारण माठामधून मसाले खाली येऊ शकतात।
हे कारळं आहे जे लोणच्यामध्ये टाकतात, तर हे मी भाजून घेतलंय। आता हे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचंय, जास्त बारीक नाही, थोडंसं बारीक करून घ्यायचंय। कोणी कोणी अख्खं टाकतं, परंतु थोडंसं मी बारीक करून घेतलंय आणि तेल कडवायला ठेवले। तर एक मोठी वाटी तेल आहे ते कडवून घेतले। तर मसाल्यामध्ये आता हे टाकून घ्यायचे कारळ वगैरे। जर तुम्ही हे पाटीत काढून नंतर मिक्स केलं तरी सुद्धा चालेल, परंतु मी माठामध्येच मिक्स करते अशा पद्धतीनं। रोज मी असं हलवून घेतलं होतं 2-3 वेळा दिवसातून। सर्व कारळ यामध्ये टाकून मिक्स केले। अशा पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचे, सगळ्या फोडींना लागेल असं। तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलाय लोणच्याला आणि पाणी अजिबात सुटलेलं नाहीये। आता यामध्ये तेल टाकायचे। तेल एकदम थंड झाले, नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, नंतरच टाकायचे, गरम तेल टाकायचं नाही। आणि कमी तेल टाकले मी, जास्त तेल टाकलेलं नाहीये। जे आपण विकत आणतो लोणचं त्यामध्ये भरपूर तेल आणि मसाले टाकलेले असतात, परंतु आम्ही असंच लोणचं करतो, जास्त मसाले वगैरे टाकत नाही। तर सर्व तेल मी टाकून घेतलं। एक मोठी वाटी मी तेल कडवून घेतलं, थंड केलं होतं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे। छान असं मिक्स करून घेते। मी पाटीमध्ये काढून घेतले कारण माठामध्ये मिक्स करता येत नव्हतं, तर मी एका प्लास्टिकच्या पाटीमध्ये काढून घेतले, कारण दुसऱ्या भांड्यामध्ये जर काढलं तर त्याचे डाग उमटू शकतात। आणि असं छान असं लोणचं तयार झालेलं आहे आपलं, अगदी तोंडाला पाणी सुटेल असं दिसायला आणि चवीलाही। मिक्स केल्यानंतर हे लोणचं मी माठामध्येच ठेवणार आहे, जसं लागेल तसं आपण छोट्या भरणीमध्ये काढून घ्यायचे आणि हे वर्षभर असंच राहील, एकदम सुक्क आणि चवदार।